आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी संघटित होण्याची गरज, सुधाकर निर्मळे. कबनूर मध्ये डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनची बैठक संपन्न. पत्रकारांचे अनेक प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवण्यासाठी पत्रकारांनी संघटित होऊन लढा देणं आवश्यक आहे, असे प्रतिपादन कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनचे संस्थापक सुधाकर निर्मळे यांनी व्यक्त केले. तालुका अध्यक्ष प्राध्यापक पाटील यांनी प्रास्ताविकात संघटनेच्या वतीनं 6 जानेवारी या पत्रकार दिनी प्रसिद्ध करावयाच्या स्मरणिकेबाबत माहिती दिली. स्मरणिकेच्या जाहिरात पत्रकाराचा शुभारंभ इचलकरंजी नगरपालिका बांधकाम समितीचे माजी सभापती दिलीपराव झोळ यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यकारिणी सदस्य शशिकांत राज, प्रवीण पवार, अमित काकडे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सुरेश कुंभार, राजेंद्र जगदेव, शैलेश चव्हाण, शिवाजी चव्हाण, अनिल हजरे, तानाजी पाटील, युवराज पाटील, अजित लटके, टिपू सनदी आदी पत्रकार उपस्थित होते. कमिटी सदस्य विवेक स्वामी यांनी आभार मानले. मानकर न्यूज साठी कबनूरहून अमित काकडे. ते म्हणाले अहोच्याचे पदाधिकारी आहेत, तुम्ही आमच्या जागतीबद्दल काहीतरी सांगा. मी म्हटलं साहेब असं आहे की मीडिया प्रमुख होते बीजेपी मध्ये, त्यामुळे माझ्या पत्रकारांचे संबोधन